आपलं पुन्हा एकदा आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. नमस्कार मित्रांनो, मी फायनली आलेलो आहे हृतिकच्या गावामध्ये. म्हणजे ॲक्च्युली मामाकडे. हृतिकचं मूळ गाव आहे चाफेड, तर तो आता सध्या आहे इळियेमध्ये त्याच्या मामाच्या गावी. तर तिकडे आता मी आलो आहे आणि माझ्यासोबत आहे हृतिक घाडेगावकर, नुसता प्रवास चॅनलचे क्रिएटर. नमस्कार मित्रांनो, तुझं स्वागत आहे. तुझं स्वागत असा आमच्या सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलवर. धन्यवाद धन्यवाद. आणि सध्या नवीनच चॅनल चालू केलेलं आहे, पण व्हिडिओ बनवण्याची जी क्रिएटिव्हिटी आहे ती अतिशय सुंदर आहे. हल्लीच त्याचे म्हणजे गणपती बाप्पांचे मुंबईत ज्या मूर्तीशाळा आहेत त्यांच्या पूर्ण त्याने व्हिडिओ केलेले, सिरीज केलेली होती. अतिशय सुंदर सिरीज होती मुंबईमधल्या गणपतीच्या मूर्तीशाळांची. तर ती मला आवडली भरपूर. आणि शूटिंग वगैरे एक नंबर होता खरोखर. एकदम 4K रेकॉर्डिंग, म्हणजे कलर कॉम्बिनेशन वगैरे, एडिटिंग वगैरे तुफानी एकदम. तर मित्रांनो, डेली ब्लॉग वगैरे तो बनवतो. नुकतं चॅनल चालू केलंय आणि ह्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नुसता प्रवास कोकणातले अतिशय सुंदर असे व्हिडिओ बनवत असतो. तर आता मी यांच्या इथे आलो आहे. इळिये वझर म्हणून एक स्पॉट आहे, तर त्या ठिकाणी आता आम्ही जातोय. तो मला घेऊन जातो. तर पहिला मी हृतिककडे गेलो, त्याच्यानंतर जरा गणपतीच्या पाया वगैरे पडलो, चहा नाश्ता वगैरे केला आणि आता आम्ही परत निघालो. हृतिक, तुझ्या चॅनलबद्दल सांग थोडंसं आमच्या सबस्क्रायबरला. ओके, सर्वप्रथम दादाचे मी आभार मानतो की माझ्या विनंतीस मान देऊन दादा माझ्या मामाच्या गावी आलाय. ओके. तर चॅनल बद्दल सांगायचं झालं तर बेसिकली अशी काही आयडिया नव्हती की म्हणजे यार युट्यूब चॅनल चालू करायचं आपल्याला. बस फक्त मला एवढीच आवड होती की कधी गावी आलो की व्हिडिओ बनवायचो आणि फोटो काढायचो. तर ते कुठे सेव्ह करायचे, म्हणजे ते एक जे आठवण राहणार आहे, मेमरीज, ती आपण कुठे सेव्ह करायची. तर लॉकडाऊन जेव्हा चालू झालं तेव्हा मला आधीपासून मामा बोलत होता की अरे व्लॉगिंग चॅनल चालू कर, व्लॉगिंग चॅनल. ऍक्च्युली मी व्लॉग बघायचो, व्लॉग मला माहिती होते. मी 2-4 क्रिएटरचे व्लॉग बघायचो कोकणातले, पण ह्याला व्लॉग म्हणतात, म्हणजे आपण जे व्हिडिओ बनवतो ते माहित नव्हतं. मग ते जसं मामाने सांगितलं, तर मामाच्या गायडन्समुळे मी ह्या फील्डमध्ये आलो. आणि लॉकडाऊन हे मेन कारण का लॉकडाऊनला गावी आल्यामुळे इथे नेटवर्क नाही पहिली गोष्ट तर, आणि दुसरं क्वारंटाईन असल्यामुळे त्या 14 दिवसात आपण टाइम स्पेंड कसा करायचा, हे माझ्या पुढ्यात हे होतं. म्हणजे काय करायचं, नक्की काय करायचं. मग नंतर मग मामाने सांगितलेली आयडिया तीच मी चालू केली. मी व्हिडिओ बनवले जसं जमेल. थोडं स्टार्टिंगला आपण कोणत्याही गोष्टी सुरुवात करतो ना, थोडं डिफिकल्टीज येतात. बरोबर. सांगायचं झालं तर माझी पहिली व्हिडिओ अपलोड व्हायला जवळपास 1 दिवस मला, म्हणजे मी डायरेक्ट अपलोड नाही करायचो इथून. पहिला मी इथून मामाला पाठवायचो आणि मामा तिकडून अपलोड करायचा. म्हणजे स्ट्रगल खूप होता आणि नवीन असल्यामुळे जवळपास त्या व्हिडिओला 7 ते 8 तास लागलेले एडिटिंग व्हायला. अरे बापरे. बरोबर. त्यावेळी आपल्याला माहितच नसतं काय स्टार्टिंगला. बट माझ्या बरोबर अशी काही माणसं मला भेटली की त्यांनी मला वेळोवेळी हेल्प केली. जसं की स्टार्टिंगला मामा, नंतर माझा भाऊ, ज्याने माझ्या जे स्टार्टिंगचे व्हिडिओ होते ते एडिट केले. आणि नंतर मग हळूहळू मग अशी माणसं भेटायला लागली जी म्हणजे एक्सपिरियन्स आणि ज्यांच्याकडून खूप काही शिकायला भेटलं. आणि सगळेच खूप हेल्पफुल आहेत. आपल्या कोकणातले जेवढे क्रिएटर आहेत ना, कोणतेही क्रिएटर, सगळे हेल्पफुल आहेत. तर त्यातला आशिष दादा एक आहे. तर तो आज आपल्या गावी आलाय. तर आज आपण त्याला एक स्पॉट इळेगाव एक्सप्लोर करणार आहोत. आणि एक इळेगावातला माझा सर्वात आवडता स्पॉट तिकडे आपण नेणार आहोत. हा आहे आपला जो इळिये देवगड रस्ता आहे, तिथून येणारा कुठे चिखलवाडी ना, हा चिखलवाडीला आतमध्ये येणारा रस्ता आहे. आणि इथून ही आंब्याच्या बागेमधून एक वाट जाते. हा जो स्पॉट आहे वझर धबधबा जास्त कोणाला माहीत नाही आहे, एकदम रेअर असा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इथे जर यायचं असेल ना तर बिंदास या. इथले ग्रामस्थ वगैरे किंवा जाणकार व्यक्ती असतील ना त्यांच्यासोबत या इथे. पण एवढा सुंदर स्पॉट आहे तर त्या ठिकाणी काही घाण वगैरे करू नका. जी ह्या स्पॉटची मजा आहे, जे या स्पॉटचं सौंदर्य आहे ते अबाधित ठेवा. वाट भरपूर डेंजर आहे. जसं जसं हा स्पॉट फेमस होईल तशी तशी इथे सुधारणा होत जाईल. सध्या आता फक्त पायवाट आहे आणि आम्ही आता चाललोय. हृतिक सांभाळू ना बाबा, पाण्याचा आवाज ऐका की आता. होय, वा,
ही गगनबावडा घाटी काय? साधी घाटी आहे. मी हाय म्हणजे गेल्या वर्षी हाय गेलो. हा म्हणजे मामा लॉकडाऊन मध्ये हाय येतो. हा हा व्हिडिओ मध्ये हा हा बिल पकडता. हा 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 त्यांना आमका ह्या दाखवल्या. नंतर मग मी ते व्हिडिओ केला त्याची. हा हा आता खायसून जाऊचा दरड कोसळलेली आहे वाटतं इकडे. हळूहळू सावकाश. त्यानंतर मग मी ही व्हिडिओ बनवून टाकले. हा किती जणांका आवडली ना व्हिडिओ काय सांगू. सगळे बोलतात माका तुझ्या गावा घेऊचा. काय बोलता? येऊचाच हा हाय बघ काहीतरी विला बोल विला नाही घराकडे रवा बोललो. खाऊ पिऊचा बघतोय मी. बरोबर हो. आपल्या कोकणी माणसांची सवय आहे ती. कोण इला की ते काय हॉटेल बिटेल राहायची गरज नाही. होय डायरेक्ट होम स्टे. आणि त्या मामाने दाखवलं तेव्हा आमका या दिसला स्पॉट. ओके. अजून घरात कोणी बघितलं नाही असं. ह्यो मामा हा म्हणून मामा तर आज पहिल्यांदा इलो होतो. हा पहिल्यांदा. अरे बापरे. बांध ना तेवढं हाईटचं पाणी आहे. म्हणजे बांधाच्या हिशोबाने पाणी राहतं. ओके. बाकी नॉर्मली तर व्यवस्थित आहे पूर्ण. म्हणजे लेवल वगैरे तर चांगली आहे पाण्याची. लहान मुलांका वगैरे तिकडे मोठे. हा प्रो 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 प्लेअर तिकडे. थैना उडी मारलो. थैना आणि थैना काय बोलतात वरना एकदम थैना उडी मारतात. हा तुफान. काळजी घेऊन मारू कोई बाकी काय नाही. होय होय नवीन कोणी अंदाज नसता ना. बरोबर. होय होय काय नाही. बाकी थैना वरती पण चढतात. हा आणि हय पण भुतूर पण आता वाहन वाढला म्हणून बरोबर. हो क्या झाला. बाकी स्पॉट मस्त आहे. एक नंबर. आपल्याला भरपूर आवडलं. मस्त इकडे असेटिक. सावकाश सावकाश सावकाश. शेवटी पॅन्ट भिजवूचीच लागली माका. भरपूर प्रयत्न केलो. अरे हळू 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 पडशीत पडशीत. मोबाईल सांभाळ. तुका तुझ्यावर एवढा विश्वास हा. विश्वास नाही. ओके चला तर आता आम्ही परत निघालो आहे ना. मस्त स्पॉट होतो. वाव. ऋतिक आता काय जायचं आपल्या का? आता काय जातं. आता कुणकेश्वर. यस. बाकी काय नाही. एकच संदेश देऊचा. आरामात. आता मी पडलोय. विलासता यावं फक्त. ही जी सुंदरता आहे जागेची बरोबर ती त्या काय गालबोट लागता नाही. बरोबर. होय होय होय. आहे ना सांभाळून ना. मगाशी माझी गुटली उडावणार होती. वाव एक नंबर सीन. मस्त. आणि इकडे नुसता प्रवासचे क्रिएटर शूटिंग काढतायत. येता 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 फ्रेम मध्ये येतच तू. निसर्ग एन्जॉय करा. निसर्ग एन्जॉय करा. आणि सगळ्यात भारी सनसेट. एक नंबर. मस्तपैकी अशा निसर्गरम्य ठिकाणी देवगड पवनचक्कीच्या इथे आला. ऋतिक मला सांग, तू जेव्हा आता व्हिडिओ बनवत होतास ना गणपती बाप्पांचे वगैरेनी, मग तेव्हा असं काय तू एक वेगळाच विषय निवडलेला असतो. आतापर्यंत माझ्या मते फक्त गावातलेच मूर्तिकला केंद्र असायचे, तू त्यांना पण एक्सप्लोअर केला. तेव्हाचा एक्सपिरियन्स तुझा कसा होता? तर स्टार्टिंग अशीच झाली, म्हणजे गणपती बाप्पाची आवड तर सर्वांना असते. बरोबर. मी सुद्धा चालू केलं बनवायला आणि पहिली व्हिडिओ आपण बनवली आणि म्हणजे बोलतात ना की
जसा मूर्तिकार आपल्या मूर्तीमध्ये त्याचं म्हणजे पूर्ण वेळ देतो आणि त्याचं म्हणजे जेवढं कला असते त्याची ती ओततो त्या मूर्तीमध्ये, तसंच मी काहीतरी केलं. म्हणजे मी बोललो की ही व्हिडिओ आपली शेवटची व्हिडिओ आहे असं समजून आपण ही व्हिडिओ बनवणार. आणि ती व्हिडिओ एवढी चालली आणि त्याला एवढा चांगला प्रतिसाद भेटला ना की मग मला फोन यायला लागले आणि मित्र पण बोलायचे, अरे यार गणपतीची व्हिडिओ सुपर झाली आहे, तू अजून पुढे कर. तर आणि आपली ती आवड, ज्या गोष्टीची आवड असते ना ती गोष्ट तुम्हाला सांगायला लागत नाही की कर बाबा कर, ती आपण करणारच. अक्षरशः खरोखर चांगले मस्त शूट होते, मला भरपूर आवडले. कलर कॉम्बिनेशन तर सुपर, सिनेमॅटिक शॉट प्लस त्यांच्याबद्दलची जी माहिती मिळाली ना ती माहिती पण म्हणजे भरपूर, जे मुंबईतले आपले चाकरमानी वगैरे आहेत ना त्यांच्यासाठी भरपूर उपयुक्त आहे. पुढे मग आता काय प्लॅन आहे? पुढे मग आता गणपती गेलाय गावात, सुट्टी होती 10-12 दिवसाची, आता कॉलेज चालू होतं, कंटाळ येतं कॉलेज. ये गावाकी मस्त पैकी गावाक तुझं वेलकम असं, आणि गावाकच काहीतरी मस्तपैकी तुझा व्यवसाय चालू कर आणि सोबत युट्यूब एक नंबर मस्त मस्त वाटताला. तुमची सोबत मग नक्कीच काय आम्ही नक्की हेल्प करू तुका, सगळा होतला. बाकी मग आता युट्यूब चॅनल चालू करून तुका कसा वाटता? सर्वप्रथम तर युट्यूबचे आभार की तुमच्यासारखी माणसं भेटली, खूप म्हणजे खूप काही तुमच्याकडून शिकायला भेटलं. खूप असे अनोळखी व्यक्ती, म्हणजे असं वाटलं पण नव्हतं की आपण या व्यक्तींना भेटू किंवा अजून काही कंटेंट क्रिएटर आहेत आपल्या कोकणातले म्हणा किंवा दुसरीकडले म्हणा, तर भेटू आपण. मग ते भेटायला झालं, तो योग आला आणि बरंच काही शिकण्यासारखं आहे प्रत्येकाकडून आणि प्रत्येकाने ते घ्यायला पाहिजे. आणि एवढे हेल्पफुल आहेत आपले कोकणातले क्रिएटर, तुम्हाला काय सांगू. तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष भेटाल ना, कोणताही क्रिएटर असो, तुम्हाला असं वाटेल की तो क्रिएटर नाही, तो तुमचा मित्र आहे बरोबर, किंवा भावासारखा. कोणताही क्रिएटरला भेटा, तुम्हाला असं वाटणार नाही की भाई हा युट्यूब वाला आहे. तेच ना, बरोबर. मला पण हा भरपूर एक्सपिरियन्स आला भावासारखे. आणि 5-10 मिनिटं मला तरी पहिल्यांदा वाटलेलं ना, तुला खरं सांगतो की असं वाटलेलं की बाबा एवढा मोठा युट्यूबर आहे आणि आपल्याला वेळ देईल की नाही, पण 5 मिनिटाचा 1 तास कधी झाला कळलं पण. आणि आता पण आम्ही ना फक्त ह्याच्या घरी फक्त मी गेलेलो गणपतीच्या पाया पडण्यासाठी, पण आता जवळपास 2 तास झाले आम्ही फिरतो इकडे तिकडे. हा ब्लॉग तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल. आणि आता ऋतिक ना, म्हणजे एक चॅनलची बूस्ट मुवमेंट कोणती होती? चॅनलची बूस्ट मुवमेंट जसं मी गावावरून आलो, म्हणजे गावच्या व्हिडिओ बनवल्या. खरं सांगतो जेव्हा मी स्टार्ट केलं ना ब्लॉगची, तेव्हा घरातले असायचे म्हणजे अरे काय करता नक्की काय करता काय. शेती चालू होती, लॉकडाऊन झाला, लॉकडाऊन नंतर बाहेर सुटलंय. मग शेती चालू झाली तेव्हा व्हिडिओ चालू केले बनवू. तर जेव्हा मी क्वारंटाईन होते ना तेव्हा माझ्यावर मामा मामी होते, त्यांना माहिती होतं आणि भावाक पण माहिती होतं मी काय करते, पण बाकी जे घरातले होते ना त्यांना काहीच आयडिया नव्हती काय. हे असे बघू अरे काय खुळावलं काय रे, काय बनवतं काय. आता अशी परिस्थिती झाली आहे की व्हॉइस व्हिडिओ बनवून भारी वाटतं, असं झालं आता. तर सांगायचं झालं तर आपण जेव्हा मी गावावरून मुंबईला गेलो तेव्हा माझ्या मनात कुठेतरी विचार आला की ह्याच्या पुढे काय करायचं आता. बरोबर. म्हणतं मला मित्रांनी आई पप्पांनी थोडी हेल्प केली आणि सांगितलं की मुंबईमध्ये पण खूप काही दाखवण्यासारखं आहे, ते दाखवू शकतोस. तर मुंबई मधला पहिला व्हिडिओ बनवला असेल तो आपला शिवडीच्या मच्छी मार्केटचा. ओके, तो पण देखील चांगला व्हायरल झाला, बूस्ट झाला व्हिडिओ. बरोबर, व्हिडिओला बूस्ट भेटला आणि तो खूप चांगला, त्याला अजूनपर्यंत रिस्पॉन्स येतो अजूनपर्यंत. त्यानंतर आपली गणपतीची सिरीज तर बाप होती सवाल, याच्याबद्दल विचारायलाच नको. मग आता किती दिवस सुट्टी आहे? झाले 2 दिवस. आता 2 दिवस झाला कॉलेज चालू झाला. ऋतिक कॉलेज करून युट्यूब सांभाळून प्लस तो गायन शिकता. एक नंबर बुवा असा तो भजनी बुवा, पण प्रोफेशनली गायन शिकता तो, पूर्ण शास्त्रीय आणि मस्त गाणी वगैरे म्हणताना एकदम भारी. सोलो मध्ये माका तरी भरपूर आवडतं खरोखर. एकदा आमच्याकडे भजनाकी आणि ह्याच्या भजनाची ना व्हिडिओ माका एकदा बनवूची आहे, तर ती देखील बघूया. आता या गणपती काय आता 2 दिवसच सुट्टी आहे म्हणता, पण बघूया पुढच्या वर्षी जरा बनवूक भेटातच. ऋतिक, तुझ्या नुसता प्रवास या यूट्यूब चॅनलला आमच्या सुवर्ण कोकण फॅमिलीकडून भरपूर शुभेच्छा. तुझं चॅनल असंच पुढे प्रगती करत राहो आणि असेच नवनवीन चांगल्या कंटेंटचे व्हिडिओ तू घेऊन ये. आमच्याकडून भरपूर शुभेच्छा. थँक्यू आम्हाला वेळ दिल्याबद्दल. अरे बस काय, एनी टाइम. नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा. ऋतिक घाडीगावकरचा नुसता प्रवास हे यूट्यूब चॅनल आहे, मी लिंक तुम्हाला देईनच डिस्क्रिप्शनमध्ये. नक्की सबस्क्राईब करा.